चालेल चालेल ठीक. तो दोस्तों अभी हम जा रहे हैं वेंगुर्ला बंदर. क्या करने. कायाकिंग. चालेल चालेल ठीक. लेफ्ट बघा लिहिलेलं आहे लेफ्ट हो राईट हो लिहिलंय. आहे ना बघा. जर सरळ आपल्याला चालवायची असेल तर दोन्ही लेफ्ट राईट मारायचं पाण्यात. ठीक आहे. बोर्ड आपली पाण्यात जर लेफ्ट टाकला पेडल तर left. आपली राईट टर्न कर. अच्छा राईट. अपोजिट. ओके ठीक आहे. आणि जर राईट पेडल दिला लेफ्ट राईट टर्न कर. इथे ठीक आहे. ओके. आणि थांबवायची समजलं नाही हां एवढं. आणि थांबवायची असेल आम्हाला किनाऱ्याला गेलो बोटीला अडकणार तर टर्न करायचं पेडल. उलटा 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 कर. हां असं असं करायचं आणि पाण्यात असं टाकायचं. असं उलटा ऐका. उलटा असं. उलटा. ठीक आहे. असंच नाही असं उलटा. असा ना असा हां. असं. आणि पाणी पुढे करायचं. हां ओके ठीक आहे. समजलं ना. समजलं समजलं. उतरताना हे करायचं, हे असं ठेवून असं उतरताना ना म्हणजे स्टेबल थांबावं. असं पाण्यात टाकायचं. हे बघा दोन्ही साईडने थांबवायचं. चालेल असं. आता आम्ही पुढे जाऊ. चलो मनाली. अरे हर हर महादेव. राईट. आता लेफ्ट मार लेफ्ट मार लेफ्ट मार. आपल्या राईट जायचंय. लेफ्ट मार लेफ्ट मार. हां मी सांगते तुझा राईट मारायचं ना, जर लेफ्ट जायचं तर. आपल्याला लेफ्ट लेफ्ट मार. राईट जायचं ना त्या साईडला म्हणाली. 1 2